नमस्कार. सौम्यास कोकण फूडमध्ये तुम्हा सगळ्यांचा खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नूतन वर्ष तुम्हा सगळ्यांचा सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जाऊ दे. सगळ्या घराघरात साजरा होणारा हे सण तर आपल्याला प्रश्न पडतो की गुढीपाडव्याच्या दिवशी घरात काय बनवायचं. तर गुढीपाडवा स्पेशल मी आज आम्रखंड आणि पुरी कशी बनवायची ते बघूया. आम्रखंडसाठी साहित्य आहे: इलायची 10, साखर अर्धा कप पावडर करून घ्यायचे, दही 1 किलो घ्यायचे, ड्रायफ्रूट्स अर्धा कप बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मी 4 अल्फान्सो मँगो घेतलेला आहे. तुम्ही कुठले पण मँगो घेऊ शकतात. आता आपण चक्का बनवून घेऊया. त्यासाठी एक बाउलवर मी चाळण ठेवलेली आहे. त्याच्यावर पातळ कपडा घालायचे आहे चाळणीवर. दही त्यात घालूया. माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन टेस्टी आणि वेगवेगळ्या रेसिपी बघायला भेटेल. एक तासासाठी ठेवायचे. पाणी थोडं असेल तर असं प्रेस करून सगळं पाणी काढून टाकायचं आहे. एकदम सुकं बनवायचं आहे. आता आपण वेलची आणि साखरेचा पावडर करून घेऊया. वेलची घालूया, साखर घालूया. मी अल्फान्सो 4 मँगो घेतलेले आहे. तुम्ही कुठले पण मँगो घेऊ शकतात. आंबा असा कट करायचा आहे. चक्का घालून घेऊया एका बाउलमध्ये. आंब्याचा लगदा घालूया. आंब्याचे तुकडे मी जे बारीक कट केले होते ते घालूया. ड्रायफ्रूट्स घालूया, अर्धे घालूया ड्रायफ्रूट्स. साखरेचा पावडर घालूया. साखर तुम्हाला कमी पाहिजे असेल तर कमी घालू शकता. मिक्स करूया. चांगलं मिक्स करूया. हे मिश्रण फ्रीजमध्ये 2 तासासाठी थंड व्हायला ठेवायला पाहिजे, म्हणजे त्याची टेस्ट खूप चांगली असते. सर्व कोल्ड करायचे आहे. असं छान आम्रखंड तयार झालेला आहे. ड्रायफ्रूट्स घालून ते सर्व करूया आणि पुरी बरोबर ते खाऊया. आता आपण पुरी कशी करायची ते बघूया. हळदी पावडर पाव छोटा चमचा घ्यायचा आहे. मीठ घ्यायचे टेस्ट पुरतं. मैदा पाव
गहूचं पीठ पाव कप, आता आपण पुरीसाठी कणिक बनवूया. एक परातमध्ये गहूचे पीठ घालूया, मैद्याचे पीठ घालूया, हळद थोडी घालूया, मीठ घालूया, बटर घालूया, हाताने असे मिक्स करून घ्यायचे. आता थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया पीठ. अराउंड 2 मिनिट पीठ चांगलं करून मळायला पाहिजे. कणिक एकदम सॉफ्ट व्हायला पाहिजे, तर असं चांगलं करून मळायला पाहिजे. कणिक चांगलं मळल्यानेच पुरी एकदम सॉफ्ट आणि फुलतात, चांगले होतात. आता एक कपडा ठेवून 10 मिनिटं ठेवूया बाजूला. 10 मिनिटं झालेली आहे. परत 1 मिनिट चांगलं करून मळून घेऊया. आता त्याचे 5 गोल आकार देऊन पाच पुरी होतात चांगल्यापैकी. आता बॉल बनवून घेऊया. आता लाटायचे आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले तसं. पुरी थोडीशी जाड ठेवायला पाहिजे, म्हणजे ती चांगली फुगते. आता तशीच दुसरी पुरी पण करून घेऊया. जे बिगिनर आहेत, ज्यांना गोल लाटायला नाही जमत, त्यांच्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. असा एक गोल डबा घ्यायचा आहे, तो उलटा करून त्याची बरोबर शेपने ते कट करायचे आहे. राहिलेला पीठ बाजूला ठेवायचे, नंतर त्याची पुरी करायची. तर अशी जे नवीन, ज्यांना कळत नाही, जे नवीन शिकणारे असतात, त्याने हे ट्रिक वापरून गोल पुऱ्या करू शकतात. मी 5 पुरी लाटून घेतलेली आहे. आता ते आपण फ्राय करायला घेऊया. मीडियम फ्लेमवर फ्राय करायचे आहे. तेल गरम झाल्यावरच पुरी घालायची आहे. हे बघा किती छान पुरी फुललेली आहे आणि खायला पण चांगली लागते आणि सॉफ्ट सॉफ्ट असते. मी हळद एवढ्यासाठी घातली आहे की त्याचा कलर येलो कलर असतो आणि ते दिसायला खूप छान दिसतात. तुम्हाला हळद नाही घालायची असेल तर तुम्ही स्किप करू शकता.
आता दुसरी पुरी पण तळून घेऊया. माझा व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन व्हिडिओ, चांगले व्हिडिओ बघायला भेटेल. आणि जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे माझं नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन पण तुम्हाला भेटेल. अशाच नवीन रेसिपी बरोबर पुन्हा भेटू. धन्यवाद. आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन चांगले टेस्टी डिलिशियस रेसिपी बघायला भेटेल.